नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी डॉक्टर गणेश लोणकर आपलं स्वागत करतो तुमच्या आपल्या गुरुकुल विद्याप्रसार या यूट्यूब चॅनलवर. आतापर्यंत आपण पाहिलं केपलरचे नियम आणि न्यूटनचा ग्रॅव्हिटेशनल गुरुत्वाकर्षणाबद्दलचा नियम. तर आता आपण पाहूयात वर्तुळाकार गती आणि अभिकेंद्री बल म्हणजे सर्क्युलर मोशन आणि सेंट्रिपेटल फोर्स हे काय असतं ते आपण पाहूयात. आज आपण एक एक्झाम्पल घेऊयात. समजा आपण एक दगड घेतला, त्याला दोरी बांधली किंवा जुन्या काळी बघा गोफणी असायच्या, पक्षी धान्यावर पक्षी जर बसायला लागले तर ते हाकलण्यासाठी गोफणी असायच्या. त्याच्यामध्ये दगड ठेवायचे आणि ते गोल गोल फिरवायचे. जशी जशी ती गोफण फिरवली जायची. आता गोफण फिरवताना ती कोणत्या कक्षेमध्ये फिरते? वर्तुळाकार कक्षेमध्ये तो दगड जो ठेवलेला असायचा तो फिरायचा. आता तो दगड फिरतोय, कधीपर्यंत फिरायचा? जोपर्यंत ती दोरी आपण धरून ठेवलेली असते तोपर्यंत तो दगड फिरत असतो. आणि जशी आपण ती दोरी सोडतो तसा तो दगड काय करतो? तो गोल गोल फिरतो का? नाही फिरत. कारण आता या ठिकाणी कारण बघा, तुम्ही 9वीच्या ह्याच्यामध्ये न्यूटन्स लॉ ऑफ मोशन जे आहेत, गतीचे नियम न्यूटनचे, हे शिकलेले आहात. त्यातला सर्वात पहिला नियम काय आहे न्यूटनचा? जर एखादी वस्तू चल किंवा स्थिर स्थितीत असेल तर जोपर्यंत तिच्यावर बाहेरचा एखादा फोर्स आहे, जो बल बाहेरचा एखादा बल आहे ते लागत नाही तोपर्यंत ती वस्तू ही त्याच स्थितीत राहण्याचा प्रयत्न करत असते. आता आपल्या केसमध्ये बघा, आपण फिरवतोय. आता आपल्या केसमध्ये एक केंद्राच्या जे सर्कल आहे, वर्तुळ जे आहे, त्या वर्तुळाच्या केंद्राच्या दिशेने एक बल प्रविष्ट होते. त्या बलाला काय म्हणतात? अभिकेंद्री बल किंवा सेंट्रिपेटल फोर्स म्हणतात. आता हे सेंट्रिपेटल फोर्स कशामुळे अप्लाय होतोय? त्या दोरीमुळे अप्लाय होते, जे आपण धरून ठेवलेली. पण जशी आपण ती दोरी सोडली तर काय होतंय? न्यूटनचा नियम काय म्हणतोय? आता जोपर्यंत एक्सटर्नल फोर्स अप्लाय, आता ह्या केसमध्ये आपण जे फिरत होतो त्यावेळेला आपला जो दोरीचा जो फोर्स आहे, सेंट्रिपेटल फोर्स, हा त्याच्यावर काम करत होता, त्याच्यामुळे तो एकाच स्थितीत फिरत होता. पण जसा तो आपण रिलीज केला तर त्याच्यावर आपला जो फोर्स होता तो आता निघून गेलेला आहे. आणि त्याच्यामुळे काय, आता त्यांनी त्याची जी लिनियर वेलोसिटी होती किंवा त्याची जी सरळ गती जी होती, सरळ वेग होता, तो तिने धरला आणि ती सरळ पुढे, तो दगड जो आहे तो सरळ पुढे गेला. बरोबर. या ठिकाणी आपण एक एक्झाम्पल घेतलं. दगड फिरतोय सर्क्युलर मोशन मध्ये, वर्तुळीय गतीमध्ये तो दगड फिरतोय आणि त्या दगडाला जो सेंटरकडे धरून ठेवणारे जे बल आहे ते बल F एवढं आहे. वर्तुळाची जी त्रिज्या आहे ती R आहे. तर यावरून आपण आणि त्या वस्तूचं जे वस्तुमान आहे हे M आहे. तर यावरून आपण जो केंद्राकडे ओढून ठेवणारा जो फोर्स आहे, जे बल आहे, ते आपण काढू शकतो. ते कसं येतं? F इज इक्वल टू M इंटू v²/r. इथं सुद्धा हा गतीचा न्यूटनचा जो दुसरा नियम आहे गतीचा, F इज इक्वल टू ma. आणि ऍक्सलरेशन, हे ऍक्सलरेशनच आहे v²/r, पण हे वर्तुळाकार ऍक्सलरेशन आहे. त्याच्यामुळे तो F इज इक्वल टू mv²/r हा तो सेंट्रिपेटल फोर्स एवढा तो ऍक्ट करत असतो. आता या ठिकाणी आपण v म्हणजे काय, वेलोसिटी कशी काढू शकतो आपण? जो परिघ आहे वर्तुळाचा 2πr, आणि तो परिघ एकदा पूर्ण फिरण्यासाठी जो वेळ लागतो तो म्हणजे t. याच्यावरून आपण ती वेलोसिटी, त्याची लिनियर वेलोसिटी आपण काढू शकतो. तर आपल्याला इथं वेलोसिटी माहिती आहे, तर आपण तिला काय करत, आता आपल्याला जो फॉर्म्युला मिळालेला आहे त्याच्यामध्ये आपण टाकूयात त्याला F इज इक्वल टू m 2πr t चा वर्ग. आता आपण हे सर्व जर सोप्या रूपात जर हे केलं त्याला आपण, तर ते काही 4m 2चा वर्ग 4, m बाहेरचा आहे तसा, पायचा वर्ग π², r चा वर्ग, पण इथं खाली बघा एक r आहे.
वर्गातला एक r गेला, त्याच्यामुळे राहिला फक्त r आणि t चा वर्ग. हे सरळ रूपांतर आलं. त्यानंतर आपण त्याला बघा, आपल्याला केपलरचा आपण तिसरा नियम शिकलेलो आहोत. तो काय आहे? ग्रहाला फिरण्यासाठी, ताऱ्याभोवती फिरण्यासाठी लागणारा जो वेळ आहे, त्या वेळाचा वर्ग हा ग्रहाची जी त्रिज्या आहे, सरासरी जी त्रिज्या आहे ताऱ्याच्या भोवतीची कक्षेची, त्याच्या घन अनुपातात असतो. बरोबर. आता आपल्याला ते या इक्वेशन मध्ये ते मिळू शकतं का? हो. खाली टी स्क्वेअर आहे, वर r आहे. जर आपण या इक्वेशनला या ठिकाणी आपण r स्क्वेअर ने गुणाकार केला तर आपल्याला काय मिळेल? r क्यूब आणि खाली r स्क्वेअर. म्हणजे या ठिकाणी बघा, r क्यूब डिवायडेड बाय टी स्क्वेअर आणि हा r स्क्वेअर साईडला. आता हे जे आहे r क्यूब डिवायडेड बाय टी स्क्वेअर, हा काय आहे? कॉन्स्टंट आहे. आपण बघा केपलरच्या लॉ मध्ये पाहिलंय, k इज इक्वल टू टी स्क्वेअर बाय r क्यूब. म्हणजे हा इथं काय येईल? 4m पाय स्क्वेअर डिवायडेड बाय k, केपलर्स कॉन्स्टंट येईल. आणि हे सर्व, आता हे जे क्वांटिटीज आहेत त्या सगळ्या, चार, मास त्याचं चेंज होईल का? वस्तुमान त्याचं बदलणार आहे का? नाही, ते सुद्धा कॉन्स्टंट राहील. आणि पायची व्हॅल्यू सुद्धा कॉन्स्टंट आहे. बरोबर. मग ह्या सगळ्या कॉन्स्टंट आले, म्हणजेच जो फोर्स आहे हा इन्व्हर्सली प्रोपोर्शनल आहे, जे डिस्टन्स आहे सेंटर पासूनचं त्या ग्रहासोबतचं किंवा त्या वस्तूसोबतचं, त्याच्या वर्ग एवढं. आणि ह्याच्याच वरून न्यूटनचा जो ग्रॅव्हिटेशनल लॉ आहे त्याच्यामध्ये बघा, ग्रॅव्हिटेशनल लॉ काय म्हणतो? जे बल आहे हे डायरेक्टली प्रोपोर्शनल टू द प्रोडक्ट ऑफ देअर मासेस अँड इन्व्हर्सली प्रोपोर्शनल टू द डिस्टन्स बिटवीन देम. आता याच्या डिस्टन्स आला तर सेंटरला एक आपण तारा धरला आणि सर्कम्फरन्सवर ग्रह धरला, तर या ज्या दोघांच्या सेंटर पासूनचं, त्यांच्या वस्तुमानाच्या सेंटर पासूनचं जे अंतर असेल त्या अंतराच्या वर्गाला हा फोर्स इन्व्हर्सली प्रोपोर्शनल असेल. बरोबर. म्हणजेच काय? सूर्य व ग्रह यामधील अभिकेंद्री बल जे ग्रहांच्या परिभ्रमणास कारणीभूत असते ते त्यांच्यामधील अंतराच्या वर्गाच्या व्यस्त प्रमाणात असते. हेच गुरुत्वीय बल म्हणून ते अंतराच्या वर्गाच्या व्यस्त प्रमाणात असते, असा न्यूटनने निष्कर्ष काढला होता. गुरुत्वाकर्षणाचे जे बल हे निसर्गातील इतर बलांच्या तुलनेत अत्यंत क्षीण असते, परंतु ते संपूर्ण विश्वाचे नियंत्रण करते व विश्वाचे भवितव्य निश्चित करते. आता बघा, हा जो फोर्स आहे ग्रॅव्हिटेशनल फोर्स, हा जेव्हा सॉलिडवर ऍक्ट होत असतो तर सॉलिडचा शेप चेंज होतो का? नाही, कारण की तो खूप म्हणजे फोर्स जो आहे त्याची व्हॅल्यू खूप कमी आहे, म्हणजे खूप कमी प्रमाणात तो फोर्स अप्लाय होतो. त्याच्यामुळे सॉलिड किंवा घन पदार्थ असेल त्याचा आकार हा बदलत नाही. पण बघा, आपल्या पृथ्वीवर काय आहे? पाणी सुद्धा आहे लिक्विड फॉर्म मध्ये. बरोबर. आणि हे पाणी आकारमान बदलू शकतं का? आता भरती ओटी येते बघा, ती कशामुळे येते? तर सगळ्यात मोठी भरती कधी येते बघा? भरती आणि ओटी सगळ्यात मोठी कधी असते? ज्या वेळेला अमावस्या किंवा पौर्णिमा असते. कारण की काय असतं त्यावेळेला? पृथ्वी, चंद्र आणि सूर्य हे तिन्ही एकाच रेषेमध्ये असतात. म्हणजे जे टोटल ग्रॅव्हिटेशनल फोर्स जो असेल, टोटल गुरुत्वाकर्षणाचा जो बल असेल, हे त्यावेळेला सगळ्यात जास्त, आता सॉलिडच्या केसमध्ये काय तो ओढला जाणार नाही, पण हे लिक्विड असल्यामुळे काय होतं? हे पाणी त्या दिशेला थोडंसं असं ओढलं जातं, त्या दिशेला असं ओढलं जातं आणि त्याच्यामुळे सगळ्यात मोठी भरती ही अमावस्या आणि पौर्णिमेच्या वेळेला असते, कारण की त्यावेळेला हे सर्व एका लाईनीत असतात. त्याच्या 90 डिग्रीला जर आपण पाहिलं तर ही त्यावेळेस सगळ्यात मोठी ओहोटी असते, कारण की त्यावेळेला सगळं पाणी असं कॉम्प्रेस झालेलं असतं आणि ते चंद्राच्या आणि सूर्याच्या दिशेला गेलेलं असतं. आता आपण पाहूयात पृथ्वीवरील ग्रॅव्हिटेशनल ऍक्सिलरेशन जे आहे पृथ्वीचं, ऍक्सिलरेशन विथ ग्रॅव्हिटी जी याला आपण म्हणतो, ते कसं? जर
आपण कालच्या लेक्चरमध्ये पाहिलं, मागच्या लेक्चरमध्ये पाहिलं की एखादी वस्तू किंवा फळ झाडावरून ते पडलं की ते खाली येतं कुठं, पृथ्वीच्या केंद्र भागाकडे. तर आता हे समजा तिथून वर होतं म्हणून खाली आलं, पण जर समजा आपण एखादा दगड घेतला आणि त्याला वर फेकला तर तो तसाच वर जातो का? तर नाही, तो परत खाली जातो, कारण की त्याच्यावर सुद्धा पृथ्वीचं जे गुरुत्वीय बल आहे हे काम करत असतं. आणि तो जसा जसा दगड वर जातो तो डिसलेट, पृथ्वीच्या त्या बलामुळे काय होतं, तो इथून जरी आपण तो फेकला जोरात तरी तो जसा जसा वर जातो तसा तसा त्याच्यामध्ये काय होतं, डिसलेशन होतं, म्हणजे त्याचं ऍक्सलरेशन जे ते कमी होत जातं. आणि एका विशिष्ट उंचीला गेला की तो त्याचं जे ऍक्सलरेशन ते पूर्ण झिरो होतं, म्हणजे तो पूर्ण थांबतो एका जागेवर काही क्षणासाठी, आणि मग तो पुन्हा पृथ्वीचं जे गुरुत्वीय बल आहे त्याच्यामुळे तो पुन्हा खाली यायला सुरुवात होते आणि तो पुन्हा पृथ्वीवरून पडतो. तर आपल्याला आता काय बघायचं की हे जे बल आहे पृथ्वी, तो त्या दगडाला किंवा त्या वस्तूला, पृथ्वीवर जेवढ्या पण वस्तू आहेत त्या सगळ्यांना खाली खेचणारं जे बल आहे ह्याची व्हॅल्यू काय आहे ते आपण बघूयात. बरोबर. आता आपल्याला आपण आता शिकलो की न्यूटनचा ग्रॅव्हिटेशनल लॉ. त्याच्यामध्ये काय आहे, कुठल्याही दोन वस्तूंचा मधला जो बल आहे आपण ते काढू शकतो. आता पृथ्वीच्या केसमध्ये आणि आपण स्वतः आपण आहोत, समजा आपण आणि पृथ्वी या सुद्धा दोन वेगवेगळ्या वस्तू झाल्या, त्यांचं स्वतःचं वेगळं वस्तुमान आहे. बरोबर. आता आपण तो जो न्यूटनचा ग्रॅव्हिटेशनल लॉ आहे तो आपल्या स्वतःवर किंवा पृथ्वीवरच्या कुठल्याही पृथ्वी तळावर जी पण वस्तू आहे त्या वस्तूवर अप्लाय करून तो फोर्स किती आहे हे काढूयात. आता या ठिकाणी बघा, आपल्याला फोर्स जी आहे तो ग्रॅव्हिटेशनल कॉन्स्टंट आहे. आता मोठा एम जो आहे हा आहे पृथ्वीचं मास, पृथ्वीचं वस्तुमान. छोटा एम जो आहे हे आपलं किंवा पृथ्वी तलावरच्या एखाद्या वस्तूचं वस्तुमान. आणि हा जो कॅपिटल आर आहे हा आहे पृथ्वीचं रेडियस. आता बघा ह्याच्यामध्ये आपलं रेडियस, पृथ्वीच्या रेडियस म्हणजे आपली एखादी वस्तू घेतली पृथ्वीवरची, एखादा दगड घेतला किंवा आपण स्वतः घेतलो तर आपला रेडियस काय येईल, काही फुटांमध्ये, पण पृथ्वीचं हे काही किलोमीटरमध्ये आहे. त्याच्यामुळे तो आपला जो रेडियस आहे हा निग्लिजिबल असल्यामुळे आपण त्याला काढून टाकतोय, म्हणून आपण फक्त पृथ्वीचं रेडियस घेतलंय. आणि मासच्या केसमध्ये सुद्धा आपण तसंच करणार आहोत. पृथ्वीच्या वजनासमोर आपल्या किंवा पृथ्वीवरच्या सरफेसवरच्या एखाद्या कुठल्याही वस्तूचं वजन हे निग्लिजिबल असणार आहे, म्हणजे एकदम शून्यासारखं आहे. ते मोठ्या वजनासमोर एकदम थोडे, त्याच्यामुळे त्याला आपण गृहीत धरणार नाही. आता आपल्याला न्यूटनचा दुसरा नियम पण माहिती आहे, F = ma, मास इंटू ऍक्सलरेशन. आता ह्या केसमध्ये ऍक्सलरेशन आहे, पण हे ऍक्सलरेशन कशामुळे, ड्यू टू द ग्रॅव्हिटी आहे, म्हणून त्याला आपण जी, या ठिकाणी आपण त्याला जी घेतोय, कारण की ते ग्रॅव्हिटीमुळे आहे. ऍक्सलरेशन आहे पण ते ग्रॅव्हिटीमुळे आहे, त्याच्यामुळे त्याला आपण जी घेतलाय. आणि आता हे इक्वेशन आणि हे इक्वेशन, आता दोन्ही फोर्सच आहेत, आपण त्यांना एकत्र केलं. आता या ठिकाणी हा मास जे आहे ते कोणत्याही वस्तूचं एक इक्वेशन मध्ये दोन्ही ठिकाणी आहे, त्याच्यामुळे आपण काढून टाकलं. आपल्याला शेवटी काय मिळेल, जो ग्रॅव्हिटेशनल फोर्स आहे हा कशाच्या बरोबर असेल, युनिव्हर्सल ग्रॅव्हिटेशनल कॉन्स्टंट जो आपला वैश्विक गुरुत्वाकर्षणाचा जो कॉन्स्टंट आहे तो पृथ्वीचा मास डिवायडेड बाय पृथ्वीचं जे रेडियस आहे त्याचा वर्ग. आता बघा पृथ्वीचा मास आपल्याला किती आहे सरासरी, ते 6 × 10⁻24 kg, आणि आपलं किती kg असेल, 50 kg, 80 kg, 100 kg, खूप मोठा असला तर 150-200 kg. पण ह्या kg समोर ते अंतर, म्हणजे ते जे मास आहे ते किती असणार, एकदम निग्लिजिबल आहे. 10 वर 24 शून्य आणि 10 वर 1 शून्य, हा खूप म्हणजे खूप आपलं जे मास एकदम निग्लिजिबल आहे, त्याच्यामुळे आपण त्याला कन्सिडर करत नाही, त्याला आपण सोडून देतो. तसंच त्रिज्या पृथ्वीची जी आहे 10⁶ मीटर, म्हणजे जवळजवळ 1000 किलोमीटर. बरोबर, म्हणजे 6,500 किलोमीटर पृथ्वीची
त्रिज्या आहे आणि त्यासमोर आपलं 2-3 फूट हे निग्लिजिबल आहे, त्याच्यामुळे आपण ती सुद्धा कन्सिडर ग्राह्य धरत नाही. त्याच्यामुळे आपण पृथ्वीचे रेडियस आहे फक्त त्यालाच ग्राह्य धरत आहोत आणि त्याच्यावरून आपण जे ॲक्सलरेशन आहे पृथ्वीचं हे कॅल्क्युलेट करत आहोत, बरोबर. तर आता आपण ते फॉर्म्युल्यामध्ये तिन्हीच्या व्हॅल्यू टाकल्या. आता जीची व्हॅल्यू काय आहे 6.67 × 10⁻11 या ठिकाणी बघा SI युनिट न्यूटन मीटर स्क्वेअर पर केजी स्क्वेअर. आता हे तुम्ही 11वीचं जे लेक्चर आहे आपलं त्याच्यामध्ये मी SI युनिट शिकवतोय ते तुम्ही नक्की बघा जेणेकरून तुम्हाला हे सोपं जाईल समजायला. आता हे तुम्हाला इथं डायरेक्ट युनिट्स वगैरे आहेत. आता बघा याच्या आधीच पण एका पुस्तकामध्ये एक प्रॉब्लेम आहे त्याच्यावर तुम्हाला युनिव्हर्सल ग्रॅव्हिटेशनल कॉन्स्टंटचे जे युनिट आहे हे काढायला सांगितलंय. तर त्या ठिकाणी SI युनिटचं जे महत्व आहे ते खूप पेपरला वगैरे विचारताना युनिट जर चुकले तर तुमचे मार्क्स वगैरे जातात, त्याच्यामुळे याच्यावर नक्की लक्ष ठेवा SI युनिट्स वगैरे. म्हणून ते 11वीचं चॅप्टर आहे ते सगळ्यांनी बघा, कंपल्सरी बघा, कारण की त्याच्यामध्ये तुम्हाला शिकायला मिळेल, फंडामेंटल्स आहेत ते शिकायला मिळतील तुम्हाला, बरोबर. तर आता या आपण सर्व व्हॅल्यू या ठिकाणी टाकल्या तर तो सरासरी किती येईल, जो जी आहे तो आपला येईल जी इज इक्वल टू 9.77 मीटर पर ॲक्सलरेशन आहे, त्याचं SI युनिट काय येईल मीटर पर सेकंड स्क्वेअर कॅल्क्युलेट केल्यानंतर पूर्ण. तर आज आता आपण इथे थांबूयात. तुम्हाला जर आजचं लेक्चर आवडलं असेल तर त्याला लाईक करा, आपल्या मित्रांमध्ये शेअर करा आणि सबस्क्राईब करा. थँक्यू.